पहा मी इथे इन्स्टंट स्मोकी चिकन केले. ते कसं केले ते पाहूया. त्यासाठी मी 1 किलो चिकन घेतले. त्या चिकनमध्ये 2 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालते, 1 टीस्पून हळद घालते, 2 टेबलस्पून लाल मिरची पावडर घालते, 1.5 टीस्पून किचन किंग मसाला घालते आणि 1 कप दही घालते. आणि ते दही घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि ते मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. चवीनुसार मीठ घालूनही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि ते मिक्स करून झाल्यानंतर त्या 1 तासासाठी झाकून ठेवायचे. 1 तासानंतर हे पहा आपलं चिकन व्यवस्थित मॅरिनेट झाले. मी इथे पॅनमध्ये 4 ते 5 चमचे तेल घेते. ह्या चिकनसाठी तेल जरा जास्त लागतं. आता तेल कढल्यानंतर त्यामध्ये मॅरिनेटेड चिकन घालून घेते. व्यवस्थित सर्व चिकन घालून घ्यायचे त्यामध्ये. आणि चिकन घालून झाल्यावर जरासं परतून घेऊन त्यावरती 5 मिनिटासाठी झाकण घालून ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर झाकण काढून बघा. हे पहा चिकन शिजायला सुरुवात झाली आहे. थोडंसं परतून घेऊया आणि पुन्हा एकदा 5 मिनिटासाठी झाकण घालून ठेवून द्यायचे. हे पहा 5 मिनिटानंतर चिकन जवळजवळ शिजत आलंय. मी आता चेक करते चिकन शिजलंय का. चिकन आपलं शिजलंय. त्यामध्ये आता मी 3 चमचे क्रीम घालते. ह्या चिकनला पाण्याचा एकही थेंब वापरला नाही. चिकनचं पाणी, दही आणि तेल यामध्येच हे चिकन शिजलंय. आता क्रीम घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे पहा क्रीम घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून झालंय. पुन्हा त्याच्यावरती झाकण घालून आपण 5 मिनिटासाठी ठेवून द्यायचं. 5 मिनिटानंतर आपलं चिकन रेडी झालं. आणि त्यामध्ये आता स्मोक द्यायचा आहे. त्याच्यासाठी मी इथे करवंटी पेटून घेतली, ती वाटीत घेतली. त्यावर 2 चमचे तूप घालते आणि त्यावर झाकण ठेवून द्यायचे. हे पहा कसा मस्त स्मोक लागलाय चिकनला. स्मोक थांबल्यानंतर आपण झाकण काढून बघायचे. हे पहा व्यवस्थित झालेलं आहे. आपण आता वाटी बाहेर काढून घेऊया. आपलं इन्स्टंट स्मोकी चिकन रेडी टू सर्व. या रेसिपीला इन्स्टंट म्हणायचं कारण ह्या रेसिपीला काहीही वाटण घटण लागत नाही. आणि मी इथे चिकन आंबोळीबरोबर सर्व केलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चपातीबरोबरही खाऊ शकता. ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.